ಲೋಕಗೀತ ಜಾನಪದ ಗೀತೆಗಳು ತಚ್ಕತೀರ ಮುಕಾವೇಲ್ ಸೆಷನ್ ಆಕರ್ಷಕ लोकगीत गायन तुमक सगळ्यांके आव्हान पास लोकगीत म्हळ्यार ते फक्त आमगेले पूर्वजांनी गायिल राग मात्र न्ही ते आमगेले भुंयचे आवाज नित्य जिवनांतुले ताळ आनी आमगेले संस्कृतीचे जीवनाडी सोल ऑफ आवर कल्चर इज जानपद गीता पिळगेतुल्यान पिळगेक आयिल भावना संघर्ष आचरण बुद्धी हे सगळे लोकगीतांत आसा आतां आमी हांगा प्रकट करूं वताची ते लोकगीता विशय विसरूनच आमी सगळ्यांनी मुखारसून वता वचूंक आमगेलो टू म्हणून विशयांत आश करताची मानस ते सोयऱ्यांक वेदिकेरी आपोवच्याक आज मुगेल सौभाग्य आसा सुरवेक हे कार्यावळी समन्वय करचे आमगेले सगळ्यांले मोगाचे अध्यक्ष जावन आसा तांतू AIR ऑल इंडिया रेडिओचे प्रसिद्ध कलाविद जावन आशिल्लींची श्रीमती शकुंतला आर्किनिमाय तुमी वेदिकेर येवका म्हूण नेमून घेता धन्यवाद तशीची अनेक आमगेले आदरणीय आनी म्हालगड मनीशी श्रीमती मरोळी सबिता कामत माई तुमी वेदिकेर येवका समुदायाचे लोकगीत प्रस्तुत करताची तशीची कॅथलिक क्रिश्चन समुदायाचे लोकगीत प्रस्तुत करूक श्रीमती जुलियट फर्नांडीस मॅडम कायंडली प्लीज वेदिकेर येयाची येवका म्हणून विनंती करता कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण समुदायाचे लोकगीत प्रस्तुत करूक डॉक्टर विजयलक्ष्मी नायक तुमकांय हांव वेदिकेर येवका म्हणून विनंती करता आनी कुडबी समुदायाचे लोकगीत प्रस्तुत करूक श्री नारायण नायक तुमकांय कृपा करून वेदिकेर येवका म्हणून विनंती करता वेदिकेर आशिल्ल्यांक आनी वेदिके येद्र आशिल्ले तुमकांय ह्या कार्यक्रमाक स्वागत करता आनी बशिल्ले साधकांक पुराय रमेश नायक माम तुमी फूल दिन आव्हान करता म्हणून हांव विनंती करता धन्यवाद रमेश माम आता शकुंतल माई तुम्ही अध्यक्ष मुखार घेता वचस सगळ्यांकय नमस्कार आणि गोष्टींत भाग घेवच्या आशिल्ले सगळ्यांकय नमस्कार 40 चड कोंकणी उपभाषा पंगड आसूत तसल आमगेले कोंकणी भाशेचे प्रातिनिधीक जावन 4 उपभाषा पंगडाचे लोकगीत प्रस्तुती आता तुमचे मुखारी जावचेस आज बरी लोकगीत गायन आयकूच मात्र नाही आमगेले पूर्वजांगेल ध्वनी आमी आयकूचे मन आकोरून घेवचे एक प्रमुख काम हे गोष्टींत जावचेच परत एक वेळ आमगेल पूर्वजांक पुराय हे लोकगीत गायनाद्वारे आम्ही उडगास करूया लोकगीत म्हळ्यार जानपद गीत म्हळ्यार गीत म्हूण न्हय तावळे आमी पर्यंकर सरा आयकले बरी गीत मात्र न्हय नाटक आशा पुरो आमगेले खंयचेय परबेचे आचरण आशा पुरो नाटक आशा पुरो कसलेय ते पूर आमगेले जानपद परिधी भितर येता तसल हंतू आज आमी लोकगीत मात्र विंचून घेवन एक हे गोष्टींत प्रस्तुत करताची हे पुस्तकांत बरयलेले साहित्य न्हय मस्तकांत बरयलेले साहित्य सुरवेक मस्तका येवन परत कोणगी पुण्यात्मानी
पुस्तकां काही देवयलेलें आसा आमगेल्यान तूं श्री संतोष कुमार गुलवाडी हांणी ताता तिंगण म्हणून एक बुकान तूं आमगेले बाळ गीत पुरायताना एक संरक्षण करचें काम केलां. तशीच आमगेली ज्योत्स्ना कामत तांणी सुरग्या सर म्हणलेलें एक पुस्तकान तूं आमगेले विवाह संबंधी मस्त ओवियो असल पुरायताना एक संरक्षण करचें काम केल्लेलें आसा. तसले तोंडासून तोंडाक दांटून पिळगेसून पिळगेक आयिले जीवन वावराचे एक साहित्य. सुरेख पद सांगू शिकलो आमगेलो म्हालगड मनशां, मागीर तांणी बरोवच्या शिकलेची. तेतून जानपद साहित्य आमगेले जीवनाचे सुरवेची भास. जानपद संगीत कितें तरी उगम आयले म्हळ्यार आमगेले कामाचे कसले थकावट दूर करूंक म्हळ्यार आमी कन्नडान कसो आयास म्हणटाची ते दूर करचे खातीर जानपद साहित्याचे उगम जाले. आनी गद्यान तूं ಒಟ್ಟು काम करतना एक पद म्हणून एक लय मेळका म्हणलेल्या कारणाकय जानपद साहित्य उगम जाले. देवाल प्रार्थना करूंक, तशीच आमगेले संतोष वांटून घेवच्याक, आमगेले दुख्ख उणी कोण घेवच्याक, विसरूक आमी जानपद पदाचे हाका आधार घेतलो. तशीच सक्कड आवसून खंयचेय भाशेचे आज तुमी जानपद आयकू पुरो जाल्यार तातूंत प्रमुख जावन आवसून चेरडा पडल्यांगान जोय काडचे ते एक साहित्य प्रमुख जाता. भास म्हळ्यार उपभास दुसऱ्याच्या पुरो जाल्यार तातूंत भितरी आमकां मेळची तसली एक मातृत्वाची एक शक्ती ती एकीची. तशीच आमगेले वारडी कशा पुरो म्हळ्यार लग्न आनी परब अशा पुरो ताजी पुराय संभ्रम भोगूकय आमी जानपद गिताचे आधार घेतलो. तशी आमगेले जिवना प्रती एक क्षणांतूय जानपद साहित्याचे उगम जाला. आज आमी हांगा GSB कॅथोलीक क्रिश्चन कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण तशीच कुडबी समुदायाचे जानपद पद आयकू आसात. आनी मुखावेल सरदी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक हांगेली कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण समुदायाचे प्रतिनिधी जावन तांणी हांगा प्रस्तुत करताची. पांडेश्वराचे श्रीनिवास विश्वविद्यानिलयाचे शिक्षण संस्थेंत असोसिएट प्रोफेसर जावन सेवा दिता आसाची. मस्त संशोधना विद्यार्थींक पुराय तांणी मार्गदर्शी जावन PhD पुरयसूक तांणी कुमक केल्लेलो आसा. सुमार एक 8 जणांनी PhD केल्या आनी एक 7-8 जण तांगेले सकल PhD करतर आसाची. कर्नाटक राज्य शिक्षण मंडळीचे गणित पाठ्यपुस्तक समितीचे विविध हुद्दो, मैसूराचे KSOU शिक्षण विभागाचे MA शिक्षणाचे अध्ययन कलिका सामग्री रचना, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संमेलनांतून संशोधना प्रबंध प्रस्तुती, विश्व कोंकणी केंद्राचे सक्रिय सदस्य, कार्यक्रम निरूपकी, यूट्यूब चॅनलाचे होस्ट, येनपया विश्वविद्यानिलयांतू, सेंट ॲन्स शिक्षण कॉलेजांतू विंगड समितीची सदस्य जावन तांणी सेवा दिता आसाची. आनी काही मस्त शिक्षण संस्थेक तांगेले मार्गदर्शन संदवाय जाला. आतां तांगेले संशोधना अभिरुची तांणी जानपद क्षेत्रात दिकानय वाडयता आसाची. आतां तुमचे मुखारी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. सगळ्यांके नमस्कार. आज विषयू जनपद साहित्य. हांव हांगा शोभाना गीत ह्या विचारांत बोलता. आणि मी आत्ता आमची कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजाची मालवाणी कोंकणी भाशेंत मी बोलता. आणि ह्यास आम्ही कुडाळी कोंकणी म्हणून आम्ही सांगता. शोभान गीत हा एक जनपद साहित्याचे एक महत्वाचे एक भाग. जनपद संस्कृतींत शोभान गीताचं विशिष्ट स्थान आसा आणि गौरव आसा. शोभान म्हणून सांगो ते पद संस्कृत
आणि सोबाने म्हणून सांगवते हेचे तद्भव रूप होऊन असा आणि शोभाना म्हणवते ह्या पदास आणि आम्ही मंगळ कार्य नाहीतर शुभ काम म्हणून सांगवते एक अर्थ असा. ಶೋಭಾನ ಗೀತ ಬಾಯ್ಕಾನಿ ಒಟ್ಟು ಸೇರೋನು ರಾಗ ಲಯ ಬದ್ಧ ಹೋನೋ मंगळ कामांत शुभ कार्यांत सांगवेचे एक मंगळ गीत आणि ह्यास गेय गीत म्हणून आम्ही सांगतो. गेय म्हटल्यार मेलोडियस म्युझिकॅलिटी म्हटल्यार ऐकतना आम्हा समस्त हित होता म्हणून सांगते एक विचार. केत्यो एक कडे विशेष होनो ग्रामीण भागांत स्पेशली उत्तर कर्नाटक ह्या एक प्रदेशांत मूंज असो परो हॉर्डिक असो परो नाहीतर शुभकाम खेल कार्य असलेरो शोभाणा नतलने खेलव एक काम कंप्लीट हवे साध्य नाही अपूर्ण म्हणून सांगते एक नंबिके अत्ताव आसा. केत्यो कडे पुरोहित नसताना भट मामन नसताना शोभाना गीता मूलक त्यांचे विविध शास्त्र चलून येत असता आणि विंगड विंगड एक शास्त्र आसात. हॉडकित सैमर हलद शास्त्र आसात, कडगली घालुवेची शास्त्र आसात, नांदी थोवेची आसात, नाहीतर नॅक्रस पल्लेस घालुवेचे आसात. सीमंत ह्या संदर्भस अनुगुण होनो विविध शोभान गीत असा आणि ह्या संदर्भर थंय बायकांनी ಒಟ್ಟು ಸೇರೋನು सांगतात. ಶೋಭಾನ ಗೀತ ಹೆಂತೂ ಖೈಲಪುರ ವಿಷಯ ಖೈಲಪುರ ಕಂಟೆಂಟ್ ಹೆಂತೂ ಸೇರ್ಸೋನ್ घेतात मन सांगते विचार येताना इथे मुख्य होनो ऐतिहासिक विषयो पौराणिक विषयो त्यांतू मुख्य होनो रामायण महाभारत भगवद्गीता आणि विंगड विंगड देव गणपती असात सरस्वती लक्ष्मी असा विंगड विंगड देवाचे वर्णन असता. जोतेस रामा सीता आणि लक्ष्मी नारायण हेंते कल्याणोत्सव ह्याचे विचारो हेंतू वर्णन केल्ले असा. जोतेस एक समाजंत एक मनीस खेल रीतीने एक मौल्य होऊन जीवन कडवे ते विचारो हेंतू स्पष्ट होऊन देवन असतात. तसंत शोभाना गीतांत वेद वेदांत ते सार तिरुळ हेंतू असता म्हणून सांगते. वेद अध्ययनांत संस्कृत भाषांत अस्वेचे विचारो आम्हास अर्थ करून घ्याव्या कष्ट होईत. त्यांदला निमित्त इथे क्लिष्टकर असल्या पद या परिकल्पने ह्या एक सोंप भाष नाहीतर सरळ भाषेंत जनसामान्यस अर्थ हवेत मनके एक शोभाना गीत गायन मूलक इथे जनसामान्यस अर्थ करून घ्यावे साध्य असा. आणि इथे विविध देवांगल एक वर्णने आणि विचारो असल्या निमित्त एक भक्ती मार्गस भक्तीनं दावे एक वाट शोभान गीत अवकाश करून देता म्हणून सांगते विचार. प्रति एक मनुष्याते जीवनांत प्रमुख घट्ट असता षोडच्या उपचारा म्हणून सांगते. इथे आम्ही दोन रीतींत आम्ही बघतो. उपचार म्हटल्यार 16 शास्त्रा म्हणून सांगते. इथे एक मनीस जन्म घेऊन ते मरणसरो मरवे ते समयसरो विविध कालघट्ट तरे नामकरण आसात मोज आसात हॉर्डिक ह्या पुरा विविध हंतांत हवदल्ले शोभान गीत समाजंत रचने दालस. आणि अनेक रीतीन बोग मंदालर षोडश शास्त्र 16 शास्त्र म्हटल्यार एक पूजेस पूजा विधी विधान एक घरा असा मंदालर तद्वा आवाहन आसन पाद्य अर्घ्य इत्तेन्सुनु नमस्कार सुरो आत्मसमर्पणे करून करुवेचे पूजा विधिविधान कसे धार्मिक होनो नैतिक होनो जीवन कडवोत मन सांगतो विचार शोभाना गीतेंत अवकाश असा. प्रत्येक शास्त्राचे विधिविधान हंत हंताचे मार्गदर्शन ब्लू प्रिंट मनके एक दालपांत एक खेळ यव्या मन सांगते स्पष्ट होनो शोभाना गीतांत प्रस्तुत करवते अवकाश असा. उदाहरण सांगतो मंदालर आरंभस संकल्प प्रेक्षण आवाहन शुर्वेच गणपतीचे पूजा नंतर कलश स्थापन हळद असा विंगड विंगड हंतस अनुगुण होऊन शोभान गीत असता. आणि हा एक शोभान गीत कोण रचने केल्यानं मन सांगते येताना शकुंतलक्का हिने सांगितले ना जनपद साहित्य रचने कोण केली असं तुम्हाला सांगते. मूल आम्ही फाइंड आउट नाही तर फाइंड आउट करूया मास साध्य नाही म्हणून सांगते. शोभान गीत कानन्सुनो कानस शोभान गीत गायन ऐकीत
आणि संगीत संगीत ऐकत कंठस्थ होऊन एक पिळगेंसनो अन्येक पिळगेस पुढे मुखार आमचे विचारू फुडल्या समाजास फुडल्या पिळगेस रवाने करवेचे एक परंपरा म्हणून सांगतो. शोभान गीत केवल गायन मात्र नाही, हा एक सांस्कृतिक संवहन व्यवस्था. सांस्कृतिक संवहन व्यवस्था म्हटल्यार आदल्या कालांत आमची म्हालगडी आसात हिने खंयो बूक बरयल्लो नाही ह्या विचारांत, आणि तेद्वा डिजिटल माध्यम नाही ते सामाजिक माध्यम नाही ते समाजाचे संस्कृती संप्रदाय परंपरेचे आणि आचरण क्रम ह्या कुटुंबाचे मौल्याचे रक्षण शोभान गीत मूलक दालसा आणि शोभाना समाजाचे मौखिक विश्वविद्यालय म्हणून आम्ही सांगतो. मौखिक विश्वविद्यालय म्हटल्यार वर्बल युनिवर्सिटी म्हणून सांगूय मी इच्छा पावतो. तितके मौल्य आमस शोभान गीत मूलक गावता म्हणून सांगते. साधारण 18 शतमानांत सर्वज्ञन त्रिपदी ते रचने केला. ह्या संदर्भार शोभान गीते ते रचने दालसा म्हणून सांगते आम्ही साहित्य बुकांत वाचतो. जाल्यार आनी एक साहित्यांत मी वाचल्या प्रकार शिव पार्वती ते कल्याण महोत्सव दल्ल्या संदर्भार शोभान गीते ते रचने दालसा म्हणून सांगतो आम्ही एक साहित्य ऐकूया गावता. शोभान गीत आमस एक शिक्षण माध्यम होनो सामाजिक माध्यम होनो असा मुख्य होनो. चेडवान अकरांस त्या कालार त्या कालघट्टांत औपचारिक शिक्षण गवत नाही तेद्वा चेडवांस त्या कालघट्टांत त्यांचं औपचारिक शिक्षण गवत नाही चेडवान अकरांस शोभान गीत एक शिक्षण साधन होऊन असता आणि माध्यम होऊन असता म्हणून सांगते. आणि त्या कालार दखल्या नाकरांनी त्यांच्या आयशी ओट्टो बसून त्यांच्या मावशी आणि घरांत कुटुंबांतलं असले अस्वेची म्हालगडी ओट्टो बसून ती शोभाना गीत अर्थ करून घेत होती, अभ्यास करून घेत होती. आणि समय संदर्भ येताना ती म्हालगडी ओट्टो दावन शोभान गीत सांगून अभ्यास करत उत्ती म्हणून सांगते विचार. त्या कालार चेडवास हॉर्डिक तयार जाल्ल्या चेडवास जल्गे बग्वे येवते संदर्भार ಬಹುಶಃ तेले शोभान गीत संगवे ಗೊತ್ತसा म्हण जाल्यार तेले एक एडिशनल क्वालिफिकेशन आसलें म्हणके नाहीतर एक एडिशनल एलिजिबिलिटी आसा म्हण सांगते एक विचार. त्या संदर्भार जिल्गेची चेडो बघवे चेडो त्या घरा येताना जिल्गेची आईस नाहीतर सासू तिने तुले शोभान सांगो येताय म्हण सांगते एक प्रश्न तिने येताना त्याला ಗೊತ್ತ असल्यार त्याचे लक्षण 3-4 शोभाना पदा सांगोनो ऐकोनो त्या परांत हॉडिक दाल प्रांत सासू ಒಟ್ಟು शोभान गीत अभ्यास करवतेव त्या काल होत्या. शोभाना गीतांत सुमार उपयोग असा आमस्पर ಗೊತ್ತ असेल म्हणके शोभाना गीतांत आमची कोंकणी बोली अभ्यास करवे साध्य असा. भाषा सामर्थ्य शब्द भंडार उच्चार ह्या पुरा आम्ही अभिवृद्धी करूया वाढव्या साध्य असा. शोभाना गीत आमस मनस ज्ञान खुशी नेಮ್ಮದಿ गावता. कुटुंबांत आणि संघटना भितर स्नेहता अनोन्यता एकता चड करता. आणि घरांतू समारंभांतू शोभान गीत गायनान्मित एक देवालय स्मरण लयबद्ध राग घरांतू सकारात्मक वाईब एक स्पंदन हाडव्या साध्य होता. कन्क्लूजन मी सांगत म्हणताल्यार शोभान गीत केवळ एक कला मात्र नाही, हा एक भाव. शकुंतलक्का हिने सांगतले म्हणके आयशीचे हृदयांतुले उतरा संस्कृतीचे सांस आणि एक समुदायाचे मंगळ नाद हा एक ओरल ट्रेडिशन म्हणून सांगूया मी इच्छा पावता. आमचे आजी आणि पुस्तकांनी बरवलं नाही तिने दालरो तिने त्यांच्या कंठस्थ मूलक समाजाचे मौल्य शोभान गीत मूलक तिने एक पिळगेस आणि एक पिळगेस रवाने केली संत. आज बहुशः ह्या एक संस्कृती आम्ही उरवून वाढोवचे जबाबदारी आमच्या लगे असा म्हणून सांगित. विशेष होऊन वेदिकेंत GSB समुदायाची आसात नाहीतर कॅथलिक समुदायाची तिने पोरलन भारी सुंदर होऊन एक ओवली म्हणून सांगतो त्या एक प्रस्तुत केलं. जाल्यार बेजोड होय ते विषय काय ते म्हटल्यार कुडाळ देशच आद्य गौड ब्राह्मण समाजांत
शोभाना गीत आमस ऐकूया भारी उण्या गावली इत्ते ह्या एक कार्यक्रम आयोजने होता म्हणून सांगताना मला ह्या एक जबाबदारी सी ए नंदगोपाल शणे मामहिनी देलेंती मी ह्यास हवदल्ल्या एक समीक्षकानो कोण प्रस्सा आमतेंत शोभाना गीत सांगतात म्हणून सांगताना अदृष्टवशात मला आमचे समुदायांत कोण्णो एक शोभान गीत सांगवायची मला गावली नाही दालरो एक दोग बायक गावली ती कन्नड भाषेंत शोभान गीत सांगतात म्हणून सांगितले ना त्या विषयी मी आमच्या अध्यक्षाला सांगताना तिने म्हटलं ना तू ह्या एक कार्यक्रम मुखांतर तू किती एक शोभान गीत आरंभ करू हवं नावा म्हणून सांगतो ह्या एक विचार सांगताना मी आणि रमेश नाईक मैरा आसात आणि माझ्या ओट्टो माझ्या बहीण सुजाता सामंत आणि त्यांचे सून निश्विता सावंत ही ಒಟ್ಟು ಸೇರೋನು आम्ही एक 20 अंसून 25 कोंकणी गीत अनुवाद केलो आसा आमची बोलेंत आमची भाशेंत अनुवाद केलो आसा तेंतू 3 एक शोभान गीत बिते मी प्रस्तुत करूं इच्छा पावता आसा शुरुवेस सीमंत संदर्भर खेळ रीती ते एक शोभान गीत सांगोतो मन सांगते एक शोभान गीत मंगळ गौरीक मंगळ सीमंत महिनो भरलो आमचे बाळक महिनो भरलो आमचे बाळक मुतांची आरती करिया सिंगारीक मोगन सेसबार सिरी गौरीक मोगन सेसबार सिरी गौरीक हळदी लावून कुंकुम दवरून ओंटी भर्या मुत्तैदेक ओंटी भर्या मुत्तैदेक फुला मालून कंकणा घालून कापड नेसोया बंगारक पचवे कापड नेसोया बरी देवीक रत्नांचे आरती करिया बंगारक करुळांचो कुडी धरले सुमबालक करुळांचो कुडी धरले सुमबालक सोबान सोबान सोबाने यो सोबाने सोबाने सिरी देविक सोबाने सोबाने सिरी देविक मंगळ गौरीक मंगळ सीमंत महिनो भरलो आमचे बाळक महिनो भरलो आमचे बाळक ಬಹುಶಃ मी विवरण देवते अगत्य नाही त्यांचं स्पष्ट होणं असा आणि आम्ही नवरीस ते घोवतेगरा एवकार देवते एक संदर्भार सांगवायचे एक पद इथे आम्ही माझ्या बहिणीनं सांगितलं एक पद शोभान गीत आम्ही AIS कन्वर्ट करून त्या रेकॉर्ड म्हणके आम्ही केलं असा ते एक क्लिपिंग्स आमची पोरलाची नवरी सारखे हसो भग लक्ष्मी रूपांधरायली सुखांची वाट पुथडली घरचे उंबंदी पाजळलो मंगळ धमताना दळकलो नवरी एकतना भाग्या सगलो संसारांत आनंद भरलो गौरीस आरती अंचुलवेते एक शोभान गीत कोटी कोटी देवांचे सावली तुले असम्मा तुळशीचे धरस चुकोटुले कम्मा तुझे रोवा उट्टु मिलोनु दैशीचे धरस चुकोटुले कम्मा जनमल्ले घरचे उंबरेस कीर्ती हडो पान्य थवले घरचे उंबरेस बग्गावो ना सम्मा धोवास पायल बायलीस धोवू येवेचे श्रावण बितुरू लाई खबर घेव
सोबाने सोबाने यो सोबाने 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 यो सोबाने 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 यो सोबाने सांगा परशिवासू सोबाने संगा सगली श्री गौरीसा सोबाने संगा परशिवासू सोबाने संगा सगली श्री गौरीसा सासु मावे धोवा ಹುಟ್ಟೂರಲ್ಲೇ ಧರ್ಯನಿಗೆಲ್ಲೇ ಧರ್ವಿ ಸಾರು ನಕ್ಕಮ್ಮ माझे लिंक आयुष भर जीवन कुशींत्वांचम्मा सोबाने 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 यो सोबाने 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 अवकाश दिल्यास धन्यवाद. आणि ह्या कार्यावळी मुखांतर आमचे समाजांत शोभान गीत रचना करूं एक अवकाश दाले म्हणून सांगता आमस पुरा खुशीचे विचार आणि ह्या एक काम आम्ही आणि खो वाडवतो आणि फुडेंच आम्ही आमचे शोभान गीताचे एक संग्रह भंडार करतो म्हणून सांगते मी एक उत्तर देतो. सगळ्यांचो धन्यवाद.